फायनली आपले मित्र भेटलेले असतात. लकी दादा मालवणी लाईफ यूट्यूब चॅनल. बिर्याणी इले असं आमचे लकी दादा अनबॉक्सिंग करता. लगेच पटकन सगळं पॅक झालं. वडापाव बाहेर गेला तर सीट नाही. नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात आपण प्रवास करतोय मांडवी एक्सप्रेसने. तर मांडवी एक्सप्रेसच्या जनरल डब्यातून आपण प्रवास करणार आहोत. आपल्यासोबत अजून एक मित्र आहे, त्यांची ओळख मी पुढे व्हिडिओत करून देणारच आहे. तुम्ही सर्वजण देखील त्यांना ओळखत असणार. तर मी आणि ते मित्र आम्ही जनरल डब्यातून प्रवास करणार आहोत. तर आता बघूया, रिझर्वेशन मिळालं नाही कारण सर्व ट्रेन्स फुल होत्या. त्यासोबत बसने देखील जायचा प्लॅन होता, पण बसने जायला कंटाळा येतो जरा. पण ट्रेनची जर्नी एकदम मस्त आहे, एन्जॉय करत जाता येतं. तर चला, तुम्ही देखील आमच्यासोबत एन्जॉय करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर चॅनलला नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आता थांबलो आहे कणकवली रेल्वे स्टेशनला. एकच बॅग आहे आणि ह्या झाडाच्या सावलीत थांबलो आहे. आज गर्दी कमी आहे, तर आपण जनरल डब्याच्या इथे थोड्या वेळात जाऊ. 20, 21, 22 कदाचित जनरल असतील. तर आपण सावलीतून म्हणजे ट्रेन आल्यानंतर तिकडे जाऊ. अनाऊन्समेंट झाली असं, आणि आपण आता पुढच्या जनरलकडे येलो कारण मागच्या जनरलकडे ते मित्र असं ते पुढे बसले. मित्र असं ते पुढे बसल्यामुळे इकडे येलं आहे मी, नाहीतर लास्टच्या जनरलकडे गेलेलं आहे. तर 5 नंबर, 4 नंबर आणि 3 नंबर, तर 2 आणि 3 नंबर माझ्या मते जनरल असत. तर आपण आता तिकडे बसूया. ट्रेन आपली येलेली असा, तर आपलं जनरल असल्यामुळे पटकन चढक होया कारण भरपूर गर्दी असा. रिझर्वेशन असलं तर कसं टेन्शन नसतं, आपली सीट कन्फर्म असता. पण आता जनरल असल्यामुळे जरा मोबाईल ठेवतोय मी आणि पटकन ट्रेन पकडतोय. फायनली आपले मित्र भेटलेले असतात. लकी दादा मालवणी लाईफ यूट्यूब चॅनल. आज आम्ही जनरलने प्रवास करतो. लकी दादा कसा वाटता? मस्त. दुसऱ्यांदा करतो आयुष्यात. दुसऱ्यांदा एकदा मित्राच्या लग्नाला अर्जंट जावं लागलेलं तेव्हा केलं. हा, आता दुसरा प्रवास, पण फ्लाईटची तिकीट कॅन्सल झाली. ओके. धावपळ झाली. आता पण सीन एकदम मोठा झालो हा, म्हणजे ट्रेनचं तिकीट कॅन्सल, फ्लाईटचं तिकीट कॅन्सल आणि शेवटी जनरल. पहिला तिकीट कन्फर्म नाही आलं, हा, मग फ्लाईटचं हा, ते कॅन्सल झालं. सकाळी 9 वाजता झोपून उठलो तेव्हा कळलं. हा, फटाफट फ्रेश झालो आणि माझ्या मित्राने मला सोडलं स्टेशनला. ओके. आणि एसीची पण तिकीट अवेलेबल. बरोबर. चला आता जनरलने प्रवास करूया. आता सर्व फुल आहेत, सीट बाय सीट आहेत सर्वजण. आता पुढे भरपूर पॅक होईल ट्रेन. बिर्याणी इले असं आमचे लकी दादा अनबॉक्सिंग करता. चला, चव कशाची बघूया. दिसता तरी चांगली आहे, राईस वगैरे. आणि बोगदो असल्यामुळे इकडे आवाज नीट येत नाही. चिकनचे पीस किती आहेत तरी आता? टेस्ट कर, रिव्ह्यू घेतोय. चिकनचे पीस असत ना बुतूर? चांगली या. ओके, चला आपण आता खाऊ घेऊया. 1 वाजलाय जस्ट आणि आता जेवण वगैरे झालं. आम्ही बिर्याणी मागवलेली, सुंदर अशी बिर्याणी होती, म्हणजे मी एक्सपेक्ट नाही केलेली. एक नंबर बिर्याणी. 150 रुपये प्राईस, सॉलिड. आणि इकडे बाजूलाच एक रेड कार्ड लावलेलं आहे, मेनू कार्ड. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो. खायचं असेल तर मांडवी नाही आहे. नक्कीच, म्हणजे सॉलिड. त्याच्यामध्ये अंडा करीची ग्रेव्ही होती ना, अंडा करीची ग्रेव्ही. पीस जवळपास 4 ते 5 पीस होते आणि ते पण मोठे चांगले, मीडियम. राईस पण एकदम सुंदर होतो, बासमती. आणि चव पण सॉलिड, एकदम 10 आउट ऑफ 10. बघा, इकडे ब्रेकफास्ट, स्नॅक्स आणि लंच अँड डिनरसाठीचे पूर्ण मेनू असतात. सोबत रेड कार्ड दिलेला असा. आम्ही चिकन बिर्याणी मागवलेली 150 रुपये, 250 ग्रॅम्स बासमती राईस, 125 ग्रॅम चिकन आणि 10 ग्रॅम्स रायता, 100 ग्रॅम्स रायता. तर असं पूर्ण मेनू असत. ह्याच्यापैकी तुम्ही काय पण मागवू शकतास. वेरवली स्टेशनला गाडी थांबली असा आणि समोरून क्रॉसिंग असताना वाटतं. बघूया कोणती ट्रेन येतात ती.
ग्रीनरी असा आणि अजून पण म्हणजे आता पाऊस लेटपर्यंत असल्यामुळे प्रवास करून पण मजा येते आणि थंडी जस्ट चालू झाली आहे. हे बघा डोंगर अजून हिरवेगार असतात. उन्हाळ्यानंतर हे पूर्ण सगळे गवत वगैरे सुकतात तेव्हा जरा मूड जातात. पण आता बघा आमचे पहिलेच थर्ड डबो असा आमचं आणि इकडे पूर्ण ट्रेन पाठीमागे असतात. अजून तरी सगळे सीट बाय सीट असतात बसलेले आणि हे वरचे पण सीट असतात ते अजून भरले नाहीत. आता रत्नागिरीनंतर पुढे सगळा पॅक होत आला आणि या पॅसेजमध्ये देखील जागा नाही पुरे. तर इकडे पण अजून या पॅसेजवर न्यायचे बसले आहेत लोक. विजिट आणलेली होती. रत्नागिरी 2:30 वाजले. अर्धा तास लेट आहे ट्रेन. आता रत्नागिरीत फुल सीट पॅक होतील कारण आता सीट बाय सीट होते. एक गर्दी बघूया किती आहे. स्टेशनला लागते आता. रत्नागिरीमध्ये लक्की दादा तिकडे विंडो सीट मिळाली. एक जण उतरलेले. आमच्या समोरची ही सीट पूर्ण पॅक झाली. सॉरी खाली झाली आहे. वरचे पण सीट पूर्ण खाली झाली. तर आता रत्नागिरीत तर फुल पॅक दिसतात. तर बघूया आता किती माणसं चढतात ते. व्हिडिओ चालूच ठेवतो. गर्दी तर दिसत नाही. लगेच पटकन सगळा पॅक झाला. ते रत्नागिरी स्टेशनला आणि इकडे ट्रेन थांबलेली आहे. मला चाय बी काय वडापाव काय वडापाव बाहेर गेला तर सीट जायची नाही. लक्ष आहे माझं तसं. आता कशी माणसं सगळी सेटल झाली आहेत ना. म्हटलं आपण आता फिरून येऊया. मग अशी नाही चान्स. थांबली आहे. एक 20 मिनिटाचा का 15 मिनिटाचा हॉल्ट आहे इकडे. वडापाव काकडे वगैरे सर्व आहे तिथे. चला आपण आता आतमध्ये बसूया. थोड्याच वेळात ट्रेन आता निघेल. आलेत आणि सर्वजण उतरत आहेत. लकी दादा प्रवास कसं झालो? एक वेगळा एक्सपिरियन्स. जनरली आता सेकंड टाइम ना? सेकंड ओके. तर लकी दादा आता एकटा येणार होता तर आम्ही दोघं जण आलो. मस्त मजा करत. फुल मजा. बाकी सेटिंग वगैरे कसा काय वाटला? आहे चांगला. प्रत्येक जण आपापल्या परीने प्रवास करत असतो. बरोबर. आणि हा वेगळा अनुभव घ्यायला मिळाला. होय मजा आली. चला आता ठाणा स्टेशन आले आमचं. आता उतरूया.